नमस्कार, मी नीता बोबडे. आज आपण गव्हापासून घरच्या घरी रवा, मैदा आणि ठुली कशी तयार करायची हे बघणार आहोत. आपण बघितलं की गहू ओले करून ते 5-6 तास सावलीत वाळवून आपण दळून आणले, एक असे इतके जाड दळून आणले चक्कीवरून. आणि आता याच्यापासून आपण मैदा आणि रवा आणि ठुली तिन्ही प्रकार घरी बनवणार आहोत. सगळ्यात आधी मी एका परातीला ही ओढणी बांधलेली आहे. तुम्ही साडी, धोतर किंवा पातळ कापड काही बांधू शकता. आणि ते बांधून आता हे पीठ गाळून घेते, म्हणजे खाली आपल्याला मैदा मिळेल. आपण जर घरीच गव्हापासून रवा मैदा बनवला तर तो पौष्टिकही असतो, टेस्टी असतो आणि म्हणजे की फायदेशीर पडतो. एकदम कमी भावात आपल्याला रवा मैदा घरीच तयार करता येईल, शिवाय ताजाही असतो. आता मी हे काढून घेते. हा, असं आपल्याला छान रवा मिळतो. ही पिठी म्हणूया आपण याला, मैदा आहे हा. आणि ह्या मैद्यापासून आपण काही बनवू शकतो. जे आपण मैदा वापरून घरात वस्तू बनव पदार्थ बनवतो ते सगळे आपण बनवू शकतो. ह्याचे लाडू खूप छान होतात. तुपात भाजून पिठी साखर टाकली की पिठीचे लाडू एकदम टेस्टी आणि ताजे आणि खूप छान तयार होतात. आता हा रवा आहे, या गाळणी रव्याच्या गाळणीने जर आपण हे गाळलं तर खाली रवा मिळतो आपल्याला. हे जे वरती आहे ही ठुली आहे, ह्याला आपण थोडं पाखडलं आणि कुंकरून त्याचा कोंडा काढला की ही ठुली मिळते आपल्याला. आणि ती कुकरमध्ये जर आपण शिजवून केलं तर उपम्यासारखं ते तो पदार्थ लागतो. किंवा आजकाल ओट्स शिजवून जे बनवतात ना, तयार ओट्स मिळतात, त्याची जशी टेस्ट असते त्यापेक्षाही जास्त टेस्टी हा ही ठुली आपल्या घरी बनवलेली लागते. आणि माझा असा उद्देश आहे की खेड्यातल्या बायकांनी असा रवा मैदा घरी बनवावा आणि तो मार्केटला आणावा, जेणेकरून शहरातल्या गृहिणींना तयार ताजा रवा मैदा मिळेल आणि त्याही वेगवेगळे वस्तू वेगवेगळे पदार्थ बनवून आपल्या मुलांना पौष्टिक काहीतरी खाऊ घालू शकतील. जंक फूडचं आपण म्हणतो की ते चांगलं नाही आहे, खरंच ते चांगलं नसतं पचनाला, मुलांच्या आरोग्याला. तर आरोग्यही मुलांचं राखलं जाईल जर आपण असा ताजा रवा मैदा घेऊन त्याच्यापासून आपण पदार्थ बनवले तर. हाच मुख्य उद्देश आहे माझा. खेड्यातल्या बायकांना हे सगळं येतं पण ते आपण मार्केटला आणू शकतो ह्याची त्यांना कल्पना नाही आहे. ती कल्पना देण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. तेव्हा पिठी, रवा आणि ठुली हे सगळं एकाच वेळेला आपल्याला मिळू शकतं. धन्यवाद.